नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र। मित्रांनो, कोकण म्हटलं की अनेक निसर्ग संपन्न गोष्टी, अनेक कुतूहल आपल्याला बघायला मिळतात। जसं कोकण म्हणजे उन्हामध्ये रापलेला, धो पावसात धुतलेला असा निसर्ग दिसतो। या विपरीत हवामानात देखील कोकणची संस्कृती टिकून राहिली आणि टिकून राहिली ती 40,000 वर्षापूर्वीची कातळ शिल्प। आणि अशीच कातळ शिल्प बघायला आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडोपी या गावी आलोय। मॅपवर बघितलं तर कुडोपी गाव तसं खूप जवळ दिसतं, पण आता आम्ही सगळे टू व्हीलरवर रस्ता पार करत आलो। साधारण कणकवलीपासून 25 किलोमीटर अंतरावर कुडोपी गाव आहे, कुडोपी फाटा आहे। आणि आचऱ्यापासून 10-15 किलोमीटरवर कुडोपी फाटा आहे। तिथं आल्यानंतर जीव भांड्यात पडला की जवळ आलो। मित्रांनो, खरं सांगतो, जवळ आल्यानंतर कळालं की कुडोपी फाट्यापासून पुढे 8 किलोमीटर आतमध्ये जंगलात टू व्हीलर घेऊन यावं लागतं। आणि तिथं आल्यानंतर अजूनही पुढे रस्ता आहे। तो रस्ता शोधत शोधत आता आम्ही डोंगराच्या बाजूला चाललेलो आहे। चला तर मग या वेगळ्या पद्धतीचे सफर आपण करूया। कोकण म्हणजे मे महिन्यातील मेवा, कोकण म्हणजे रापलेलं ऊन आणि दमछाक। खरोखरच आता आलोय खरं या कातळ शिल्पांच्या दर्शनाला। बघूया आता ते कातळ शिल्प आपल्याला दिसत आहेत का। प्रणव आणि श्रद्धा चालत येताना तुम्हाला दिसतात, पण आता त्या कातळ शिल्पांच्या दिशेने चाललेलो आहे। बघूया। कोकण म्हणजे रापलेलं ऊन। सड्यावर आलोय, थंड वारा सुटलाय। सडा म्हणजे अक्षरशः एक सपाट प्रदेश आहे, सपाट प्रदेश, क्षितिजापर्यंत सपाट। रस्ता आता कुठपर्यंत जातोय बघूया। कातळ शिल्प आपल्याला कुठं बघायला मिळतात ते शोधूया।
मित्रांनो, कुडोपीच्या या कातळ शिल्पाच्या शोधात आलो खरे, पण जिथे रस्ता संपतो तिथून पुढे सगळीकडे गवत वाढलं असल्यामुळे नक्की त्या कुडोपीच्या कातळ शिल्पांचं लोकेशनच सापडत नाही. बराच वेळ झाला, अर्धा एक तास सगळ्या या पठारावर फिरतोय. सगळ्यात मोठी चूक केली ती म्हणजे सोबत एखादा वाटाड्या आणायला हवा होता. पण दुपारचा 12 वाजता 1 वाजता गावातील कुणी वर कातळावर यायला तयार नाही. त्यामुळे रिस्क घेतली खरी, पण ती आता अंगलट आलेली आहे. हरकत नाही, याच परिसरामध्ये आपले पूर्वज म्हणजे साधारण 40,000 वर्षापूर्वी, म्हणजे साधारण 400 पिढ्या आधी आपले पूर्वज याच कातळ शिल्पांच्या खोदकामासाठी या कातळावर किंवा या सड्यावर आले असतील. हा तो निर्जन शांत परिसर बघितल्यानंतर त्यांना कोणीही डिस्टर्ब करणारं नसेल याचा आनंद घेतोय. मित्रांनो, 400 पिढ्या म्हणजे साधं सुद्धा नाही. आज आपल्यापासून 4 पिढ्या आधीच्यांची नावं, त्यांचं कामं आपल्याला आठवत नाहीत, पण आपल्या पुढे आधीच्या 400 पिढ्यांनी या ठिकाणी या निर्जन पठारावर कातळ शिल्प कोरण्याचं भव्य दिव्य काम केलेलं आहे. दुर्दैवाने गवत वाढलेलं असल्यामुळे त्या कातळ शिल्पांचं नक्की लोकेशन काही मला सापडलं नाही. हरकत नाही, हाही प्रयत्न थोडा नव्हता. मी आणि माझ्या मुलांनी त्या रणरणत्या उन्हात तुमच्या माहितीसाठी आणि तुम्हाला त्याचं थेट दर्शन व्हावं यासाठी कातळ शिल्पांचा मागोवा घेत आम्ही या कुडोपीच्या पठारापर्यंत आलेलो आहे. हे कुडोपीचं पठार तुम्हाला दिसतंय. मुलगी मी सगळे काठी घेऊन शिल्पांचा शोध घेतो. अशा तऱ्हेने कुडोपीचं पठार फक्त बघून आणि वाटेत रानमेवा म्हणजेच रतांबे गोळा करत आम्ही घरचा रस्ता धरला. प्रणव आमचा म्हणजे माझा मुलगा कंटाळून आधीच गाडीच्या ठिकाणी जाऊन बसलाय. मी आणि माझी मुलगी श्रद्धा गाडीच्या दिशेने आता निघालोय. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, कुडोपी फाट्यापासून म्हणजे आचरा कणकवली रोडवरून कुडोपी फाटा लागतो. तिथून जवळपास 8 ते 9 किलोमीटर आत आल्यानंतर एक पायवाट जाते वर. पण त्या वाटेने जाताना गावातील जुन्या जाणत्या माणसाला घेऊनच आपल्याला हे कुडोपीची कातळ शिल्प शोधायला जायला हवीत. नाहीतर आमच्यासारखा 1-2 तास फिरल्यानंतरचा भ्रमनिरास पदरी पडू शकतो. हा तो हमरस्ता आणि त्या रस्त्यापासून आतल्या बाजूला ही जाणारी पायवाट. प्रणव आमच्या आधीच येऊन प्रणव गाडीवर बसलाय. चला तर भेटूया पुढच्या वेळेस नवीन वाटाड्या आणि नवीन जागेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.